कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक नमस्कार। खबर सांगता विष्णू कोळगेकर। कारवार बस स्टँडा लागीच बस नादुरुस्त जावन KSRTCच्या अव्यवस्थेचेर सार्वजनिकालो असमाधान। कारवार बस स्टँडा वयल्यान सकाळी कारवार ते कडवाड वयची KSRTC बस स्टँडा वयल्यान काही अंतराचेर पावतरेत सुभाष सर्कला कडेन नादुरुस्त जावन प्रवाशाक परत बस स्टँडार चलत येवची घटना पण परत एक वेळा KSRTC व्यवस्थापकाली बेजबाबदारीपणा दिसून येयली। सुमार 25 पेक्षा जास्त प्रवासी या बसीत असून बस बंद पडतरेत ड्रायव्हर आणि कंडक्टरान चालू करू खूप प्रयत्न केले जाल्यार यश येयले ना। अर्ध तासापेक्षा जास्त वेळ प्रवाशाक बसात बसचे पडले तरी KSRTCच्या अधिकाऱ्यान हितूत कसलेच लक्ष घातले ना। त्या निमित्ती सगळे प्रवासी परत बस स्टँडार गेले। बस इतली खराब जाली तरी प्रवाशासाठी कित्याक सोडतात अशें केल्यार सदा प्रवास करतल्यांन या बसाचेर कसो विश्वास दवरचो असो प्रश्न सार्वजनिक करतात। हे सगळे KSRTC संस्थेरे निर्लक्षपणाचे कारण आसा अशें सगळ्यांनी अभिप्राय व्यक्त केले। साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा। आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना। कारवारातच मेळटा साईदीप हार्डवेअर कारवार। आमच्याकडे मेळटा एस्ट्रल प्लास्टो पाईप फिटिंग वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेयर बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक तसेच ACN बिर्ला ओपस पेंट वॉल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मेळतात। जाल बाथरूम फिटिंग हिंदवेअर सॅनिटरी वेअर पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मेळतात। सगळे तरेचे खिळे मोळे स्क्रू नटबोल्ट आणि घर बांधचेसाठी लागची इतर सामग्री मेळचे ठिकाण साईदीप हार्डवेअर गौरीशंकर देवळा बाजून कैगा रोड हब्बुवाडा कारवार। अधिक माहितीसाठी स्क्रीनचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा। खबर सांगता हरीश नाईक। खोऱ्यान खून केल्ल्या आरोपी धोंडू वरप हेमका बेळगावात अटक। कारवार जोडा तालुक्यातल्या शिंगरगाव पंचायत वाठारात आमशेल कोलेमाळ हिंगा देरान वयनिलो खोऱ्यान खून केल्ल्या आरोपी धोंडू वरप हेमका बेळगावात अटक केली। खुनाच्या तिसऱ्या दिसाक रामनगर पोलिसांक यश मेळ्ळे। आरोपी धोंडू गंगाराम वरप हेमका रामनगर पोलिसान खानापूर तालुक्यातल्या कुंभारवाडा हांच्या जंगलातल्यान अटक केली। संशयित आरोपी हो खून केल्यानंतर 2 दीस जंगलात निपून आशिल्लो। सकाळपराक खानापूर तालुक्यातल्या कुंभारवाडा कृष्णानगरच्या जंगलात आरोपी धोंडू वरप हो स्थानिकाक दिसून येयलो। स्थानिकान ही खबर ताबडतोब पोलिसांक दिली। पोलिसान ताबडतोब जंगलात सापळे रचून 12 वाजता सुमारास आरोपीक अटक केली। ही कारवाई कारवार जिल्हा पोलीस अधीक्षक टिपण MN हेमगेल्या मार्गदर्शना सकयल जाली। ह्या कारवाईत दांडेली DSP शिवानंद M, जोडा CPI CN हरिहर, रामनगर पोलीस उपनिरीक्षक महेंतेश नायक आणि पोलीस कर्मचारी आशिल्ले। संशयित आरोपी धोंडू वरक हेमी वयनी भाग्यश्री सोनू वरक
ही गेले खऱ्यान खून करून जंगलात पळून गेल्लो. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केलो. 2 दिसभर आमचेतल्या जंगलात स्थानिकाल्या आणि वन विभागाच्या कर्मचाऱ्याच्या सहकार्यानं शोध घेतलो, पण तो मेळ्ळो ना. पण तिसऱ्या दिसाक सकाळी संशयित आरोपी कुंभारवाडा कृष्णानगरच्या जंगलात आसा अशी स्थानिकांना खबर दितात पोलिसांनी सापळे रचून आरोपीक अटक केली. गेल्ल्या बऱ्याच वर्सांपासून आरोपी आणि मृत महिला हेंचे भितर कौटुंबिक वाद सुरू आशिल्ले, पण गांवकाराच्या मध्यस्थीन तांचे भितरले मतभेद मिटयले. पण बेस्तारा सकाळी 10च्या सुमारास आरोपीन वयनी भाग्यश्रीचेर फाटल्यान वचून खोऱ्यान वार केलो आणि ह्या खोऱ्याच्या वारात तिगेले जाग्यारच मरण जालें. ह्या घटनेनंतर मृताच्या नातेवाईकान संशयित आरोपीच्या घराचेर हल्लो करचो प्रयत्न केलो, पण पोलिसांनी ताबडतोब हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात हाडली. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गान वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्यांचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. शिरसी बनवासी करेकोप्पात भाईत पडलो बिबटो. शिरसी कारवार तालुक्याच्या शिरसी बनवासी नगरच्या करेकोप्पा ग्रामाच्या सुरेश हेगडे हेमगेल्या घराच्या भाईत मध्यरात्री एक बिबटो वाघ पण वयर येऊ जाऊन भाईतून तळमळटालो. ही घटना सकाळी कळतरेत घटनास्थळार अरण्य खाते, अग्निशामक दळाचे कर्मचारी येऊन त्या बिबट्याक वयर काढलेली माहिती मिळाला. ಅಲ್ಲ ಇಷ್ಟು ಉದ್ದ ಇದಾಯ್ತು ನೋಡಿ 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 ಇವಾಗ ಅಲ್ಲ ಅವ್ರು ಬಾಳ ಹೆಂಗ್ ಹೆಂಗ್ ಬಿಡ್ಕತ್ರಿ ಅವರು ನಿದ್ರಲ್ಲ ಬಿಡ್ತು ಈಗ ಹೊಡಿರಿ ಈಗ ವಿಡಿಯೋ ಮಾಡಿ ಈ ಕಡೆ ಬರ್ರಿ ಈ ಕಡೆ ಇಲ್ಲಿ ಬರ್ರಿ. कारवारच्या बिणगाव भागात प्रवाशांसाठी बस स्टॉप शेड व्यवस्था ना जाऊन जिल्हाधिकारी ग्रामस्थांनी बनवी. कारवारच्या बिणगाव, माळसावाडा, मुडलमक्की, वक्कलगेरी आणि गुंगीवाडाच्या ग्रामस्थांन जिल्हाधिकारीक मनवी दिला की बिणगावच्या भागाच्या दर दिसा शेकड्यांशी प्रवासी बसार प्रवास करतात, जाल्यार मुख्य रस्त्यार जाय तशे उभी रावूक बस शेड ना. हेजो परिणाम विद्यार्थी, उद्योगी, ज्येष्ठ नागरिक, बायला तसेच अनारोग्यिक अशी लोकांक बसाची वाट पळोवूक, पावस वतात उभी रावूक सार्वजनिकाक अनुकूल जावचे सारखी व्यवस्था ना. म्हण सार्वजनिकाल्या सुरक्षते दृष्टीन एक बस शेड निर्माण जावची अति आवश्यकता असून आवश्यक जाग्यार बस शेड आणि टनल आणि रस्त्याचेर विद्युत दिवाची व्यवस्था करून रात्रीन येवज करतल्याक त्रास जावं नयो म्हण सार्वजनिकाल्या सुरक्षतेच्या दृष्टीन अपघात जावं नयो म्हण टनला भितर आणि रस्त्यार LED विद्युत दिपाची व्यवस्था करची अशी मागणी करून जिल्हाधिकारीक थिंचे ग्रामस्थान मनवी दिला. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यान नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय.
एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्याले भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.